त्यानंतर भाऊ तोडणकर, पंकजादा खेऊर, त्यानंतर प्रशांतजी भोवते, किशोरजी गुरव यांनी देखील मैदानावरती यायचं. विकासजी गोंडबरे. चला आयकॉन विक्रांत सावंत, आपल्याला कोणती सूट नसेल, पेनल्टी असेल, क्रीडांगणाच्या दिशेने दाखल लाईनअप करून घ्यायचे. दोन्ही संघ दोन्ही बाजूला लाईनअप करून घ्या. राष्ट्रगीत होईल, त्यानंतर नाणेफेक केली जाईल मान्यवरांच्या हस्ते. त्यानंतर या स्पर्धेचा अंतिम सामना खेळवला जाईल. तन्मय स्पोर्ट वर्सेस, इकडे लाईनअप करून घ्या. अनिकेत चव्हाण, तुम्ही मंडळाचे सदस्य आहात, तुम्हाला समजलं पाहिजे जीपीएल पासून आपण खेळता ही पर्व आपण लाईनअप कशी करतो. पिंटू दादा गावणकर कॉम्बॉक्स मध्ये. पंच पॅनल चला. चला स्ट्रेट सावधान उभं राहायचं. सर्वांनी राष्ट्रगीत होईल, त्यानंतर अंतिम सामन्याचा नाणेफेक केला जाईल. स्ट्रेट सावधान मेकआउट. भारत माता की जय. चला दोन्ही संघाचे संघनायक मैदानावरती या. पंच पॅनल, त्यानंतर किशोरजी गुरव यांच्याकडून या अंतिम सामन्याचा नाणेफेक केला जाईल. ओंकार माईक. नाणेफेक केली जाते. कोण ठरणार टॉसचा बॉस? पिंटू गावणकर स्वतः कर्णधार, स्वतः आयोजक. या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय समोर असेल सुमित कुळे, हेल्स आणि टेल्सची ही असणार युद्ध. कोण ठरणार हेल्स आणि कोण ठरणार टेल्स? नाणेफेक केली जाणार. कॉल कोणता असेल आपण बघूया. सुमित कुळे आणि समोर असेल संकेत गावणकर उर्फ पिंटू. टेल्सचा कॉल आहे आणि टेल्स असा कॉल आल्यानंतर तन्मय स्पोर्ट संघ नाणेफेक जिंकलाय. तन्मय स्पोर्ट डिसिजन गोलंदाजी आणि फलंदाजी करण्यासाठी समोरील संघाला आमंत्रित केले जाते. नाणेफेक जिंकल्यानंतर सिलेक्ट दर बॉल फर्स्ट. सामना हा 5 षटकांचा असेल. पहिलं षटक हे बॅटिंग पॉवर प्ले सारखं नेहमीसारखं पॉवर प्ले असेल. दुसरं षटक गोल्डन शतक असेल आणि जे येणारे 3 षटक असतील त्याच्यामध्ये एक षटक हे बॅटिंग पॉवर प्ले असेल. याची नोंद घ्या. जे जीपीएल ला नियम होते तो पुन्हा एकदा सांगतो. पहिलं षटक हे पॉवर प्लेचं असेल, दुसरं षटक गोल्डन शतक असेल आणि उर्वरित येणारे 3 षटक असतील त्याच्यामध्ये एक बॅटिंग पॉवर प्ले हा बॅटमन चॉईस करणार आहे. ओके, ऑल इज ओके. जाऊया सामन्याच्या दिशेने. आणि आता प्रशांत मांडवकर हे कुठे बसतात ते महत्वाचं आहे. प्रशांत मांडवकर यांच्यावरती नजरा लागलेत. तन्मय स्पोर्ट्स संघाचे संघ मालक आणि रुद्र स्पोर्ट्स संघाचा जर विचार करायला गेला तर रुद्र स्पोर्ट्स संघाचे संघ मालक सौरभजी किंद्रे. हे सौरभजी किंद्रे यांचा हा रुद्र स्पोर्ट्स संघ आणि दुसऱ्या साईडला प्रशांतजी मांडवकर.
चला लायमन वर्ग क्रीडांगणाचा ताबा घ्या. प्रति लायमन वर्ग प्रत्येकाची नावं घ्यायला लावू नका. जे एमपीएल ला सहकार्य करतात त्यांना देखील विनंती असेल, आपली स्पर्धा आहे त्यामुळे आपण देखील क्रीडांगणाच्या दिशेने या. बॉर्डर लाईनचा ताबा घ्या. सभे साबळेच्या दिशेने जेव्हा नावातून केला जातो जय घोष, पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलांच सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, गणपती बाप्पा, चंडिका माते की जय. चला लेट्स प्ले. सामन्याच्या दिशेने या बाई आपण जाऊया. याची डोळा त्याची सोळा, पडतोही ते पहा हा एमपीएल चा महासोडा. आरंभ केला जातोय. सामन्याच्या दिशेने जाऊया. विक्रांत सावंत आयकॉन म्हणून खेळण्याची संधी मिळाली तन्मय स्पोर्ट्स संघाकडून. तो विक्रांत उर्फ गोप्या. गोप्याचा पहिलाच बॉल यावेळी टाकलेला होता, लेग स्टिकच्या बाहेर जाणार होता. एक्स्ट्रक्षक अनिकेत सवारीकडून चांगलं एक्स्ट्रक्षण यावेळी झालंय. आता दिसतोय चेंडू, नंतर काय होणार हे सर्वांनाच माहिती आहे. जाऊया खेळाडूच्या दिशेने. विक्रांत सावंत पुढे एकदा गोलंदाजी मार करून इथे सज्ज झाला असेल. समोर बॅटर आहे सुमित कुये. कशा प्रकारे कामगिरी करेल, दमदारीची कामगिरी करणारा सुमित. यावेळी टाकलेला चेंडू पंचांचा आदर केला जातोय आणि निर्धाव चेंडू येतोय. डॉट बॉलने आपला आता गोलंदाजीला इथे सांगता करणं गरजेचं असेल, कारण महत्वाचा सामना आहे. आतापर्यंत बक्षीसपात्र फेरीमध्ये दाखल झालं म्हणून काय झालं, पण अंतिम विजेत्या चषकावरती नाव कोरायचंय. बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाब इथे स्कोर कार्डवरती ऍड केली जाते. नक्कीच आपल्या छातीवरती जोर देऊन छातीवरती बॉल खेळतोय यष्टिरक्षक अनिकेत चव्हाण. नंतरचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चांगले क्षेत्ररक्षण तिथे घडलं जात आहे. धावा इथे रोखल्या जात आहेत. धावा रोखणं गरजेचं असेल. अंतिम मेगा फायनलचा सामना हा एमपीएल मानेवाडी प्रीमियर लीग मध्ये आपण पाहतोय. पुढे एकदा सुमित थोडासा शांत राहिलाय, शांत संयम आणि मग कार्यक्रम ही राहिलेली खेळी. त्यानंतरचा चेंडू अजून एकदा डॉट बॉल येतोय. रुद्रस्फोट माळगून सौरभजी किंद्रे सर यांचा हा संघ यावेळी आपण पाहतोय अंतिम फेरीमध्ये दाखल झालाय. पहिल्यांदा नाणेफेक हरली आणि त्यानंतर बॅटिंग करण्याचा निर्णय यावेळी दिला असेल. नंतरचा फटका लाजवाब कामगिरी इथे केली जाते. अजून या षटकातील 2 चेंडूचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती तब्बल पोहोचली आहे 2 या धावसंख्येवरती. विक्रांत तर गोप्या या नावाने ओळखला जातो या टेनिस अंडरआर्म क्रिकेटमध्ये. त्यावेळी टाकलेला चेंडू सन्मानपूर्वक इथे खेळून काढला जातोय. प्रथमेश कावरकर ह्याच्यावर लाजवाब क्षेत्ररक्षण इथे घडलं जात आहे. ही स्पर्धा आपण घर बसल्या पाहतोय. अजूनही काही प्रेक्षक ही स्पर्धा घर बसल्या आमच्याबरोबर पाहत आहेत. तर मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये शहरचे स्वागत असेल आमच्या पूर्ण टेक्निकल टीम कडून. नंतरचा चेंडू लो फुल टॉस आणि कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाही. षटक संपुष्टात येते. निर्णायक 1 षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या 2.
धन्यवाद डीजे. तुषारजी माने यांच्याकडून सुमधुर संगीत आपण ऐकतोय. चौकार अन्यथा विकेट आणि त्यानंतर दिला जाणाऱ्या ब्रेकमध्ये जे आपण सुमधुर संगीत ऐकतोय ते तुषार दादा माने. त्यामुळे सामन्याच्या दिशेने गोलंदाजी बार करून सुशांतच्या पहिल्या चेंडूवरती 2 धावा मिळतील. गोल्डन मधल्या 2 टोटल मिळतात तिथे 4 धावा या चेंडूवरती. समोर आहे रोशन, नावाचं रोशन करावं लागेल. आतापर्यंत चांगली कामगिरी चमक उमक धमक करणारा हा रोशन यावेळी सज्ज झाला असेल. यावेळी टाकलेला चेंडू पंचांची मान नकाराच्या दिशेने निर्धाव चेंडू येतोय. नव्या सावडीच्या दिशेने ब्लॉकल पद्धतीचा चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न. पिंटू गावणकर 1 बाउन्स 2 बाउन्स चेंडू हातामध्ये घेतला जातोय. पिंटू गावणकरचा विचार करायला गेला तर तिकड स्लिप मध्ये तो क्षेत्ररक्षण करताना आपण पाहतोय. मेन क्षेत्ररक्षक अनिकेत चव्हाण आणि त्याच्या बाजूला अजून एक फाईन लेग एरियामध्ये क्षेत्ररक्षक आहे. एक्स्ट्रा कव्हर मध्ये जर विचार करायला गेला तर एक क्षेत्ररक्षक 2 धाब्यांमध्ये उभा आहे आणि एक क्षेत्ररक्षक अगदी डीप इथे उभा केला जातोय. मिड विकेट लॉंग ऑन आणि लॉंग ऑफ हे क्षेत्ररक्षण इथे सजवलं जातंय. टाकलेला चेंडू यावे पुढे एकदा पंच नगरची मान इथे डोळवतायत. येतोय निर्धाव चेंडू. टीमची टोटल धावसंख्या 6 या अंकांवरती. नंतर त्या चेंडूवरती बोल्ट ओ युठी. आर्यन माने आपला मोबाईल टेपायचा असेल. आपण लायमनच्या भूमिकेत आहात. गोल्डन शतक 5 धावा मायनस म्हणजे फक्त मिळेलच इथे या स्कोरकार वरती धावा येईल डायरेक्ट फक्त आणि फक्त ऑन अँड ओनली 1. थँक्यू डीजे. तन्मय स्पोर्ट्स संघाचे समर्थक अप्रतिभाची कामगिरी चमक आणि उभं करत आहेत. धावसंख्या 1 वरती 5 धावा मायनस. नवीन फलंदाज शुभम चौगुले. लो फुलटॉस शेड्यूलला पाठवून दिलं जातं 4 धाब्यांसाठी. धावफलक पुढे सरकेल 4च्या मदतीने. टोटल मिळतील इथे 4+4 9 धाबा 2 षटकांचा खेळ समाप्त. जाऊया पुन्हा एकदा सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून. थँक्यू डीजे. गोलंदाजी बार करून विक्रांत सावंत. विक्रांत सावंत गोलंदाजी बार करून इथे दाखल केला जातोय. वैयक्तिक दुसरं सगळ्याकडून तिसरं षटक कारण 5 षटकांचा असणारा हा सामना आपण पाहतोय. विक्रांत पहिला चेंडू अगदी तेच सरार एक शिक्षक अनिकेत चव्हाण इथे ठरलाय सरस. एक तारा सितारा अनिकेत चव्हाण यशाच्या मागून काय चेंडू अगदी छातीवरती घेतो तर कधी पायाने कधी हातावरती चेंडू अडवतो पण चेंडू क्रीडांगणामध्ये रोखून ठेवला जातो असा यष्टिरक्षक अनिकेत चव्हाण. नंतर त्या चेंडूवरती इथे येतोय पुढे एकदा डॉट बॉल. पुढे एकदा यावी टाकलेला चेंडू तेसरार. यावी रेल्वेचा बोगदा इथे ओपन केला गेला. चेंडू इथे चालला असेल तब्बल एका धावेसाठी. 1च्या मदतीने धावसंख्या दुहेरी अंकांमध्ये प्रवेश. मास्टर ब्लास्टर सचिन रमेश तेंडुलकर याच्या पाठीवरती असणार अंकांचा केस. स्कोर कार्डवरती 10 या धावसंख्येवरती. नंतर त्या चेंडू लेग बॅकच्या स्वरूपामध्ये मिळेल इथे 1 धाव. पायावरती जाऊन आदळलेला चेंडू होता. एलबी नसल्यामुळे सुरक्षित राहील आपल्या प्रॉपिंग किस वरून. टीमची टोटल धावसंख्या 11 या धावसंख्येवरती. पुणे तयार विक्रांत सावंत अराउंड विकेटने पुढील चेंडू घेऊन सज्ज झाले असेल सुमित कुळेसाठी. नंतर पटका मोठा प्रयत्न केला होता. भारतामध्ये क्षेत्ररक्षण इथे केलं जात आहे. कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. एकमेकांची कमी आणि हमी एकमेकांना जरूर माहिती असेल कारण अनेक दिवस झालेत एकमेकांच्या विरोधात खेळत आहेत. त्यामुळे एकमेकांची कमी आणि हमी हे जरूर एकमेकांची ओळख असतात. तर तन्मय स्पोर्ट्स संघाचा विक्रांत सावंत यावर टाकलेला चेंडू यष्टिरक्षकामुळे झाली ही ते गडबड. वाईट +1 टोटल 2 धावा. अजून जर असे जर वाईट बॉल टाकले गेले तर धावसंख्या कुठेतरी झपाट्याने वाढ करत जात असेल. धावसंख्या टीमची टोटल 13.
सेकंड स्लिप मधून पिंटू गाभणकर सांगतो चालेल, असेच अजून 4-5 बॉल टाक म्हणजे समोरच्या सिंगलला रन करायला मिळतील मस्त. या बी आला कार्पेट निवडलेला फटका इथे चॉईस होता. लाजवाब प्रॉपर टायमिंग, काय तो फटका, काय त्या 4 धाबा, सर्वच काही ओके इथे. ओके मध्ये धाबा इथे गमवले जात आहेत. टोटल 3 षटकांच्या सामन्यानंतर धावसंख्या टीमची टोटल 17. थँक्यू डीजे. आर्यनजी माने विनंती असेल कॉम्बॉक्स मध्ये या. 17 धावसंख्या टीमची टोटल 17. द चॉकलेट बॉय राहुल मांजरेकर ऑन गोलंदाजी बार करून दाखल केला जातोय. भंडा तेच सरळ टाकलेला चेंडू तेच सरळ पाठवला जातोय. एवन येतोय चौकार. हा एवन चौकारच्या मध्ये धावसंख्या 21. 21 धावफलकावरती जात पोहोचले असेल. 17 वरती खेळा इथे निर्माण खतरा. पुढे तयार यावेळी टाकला चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न फॉर्दमध्ये क्षेत्ररक्षण. त्यानंतर झाली ही इथे गडबड. क्षेत्ररक्षक गोप्या देखील ठरला तिथे नाकाम. नंतरचा चेंडू वरती ही ते दांडी गोल केली असेल. विकेट पद्धती इथे घडलाय ठरला ही ते सरस. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय 2 गडी बाद 25-25. थँक्यू डीजे. कृष्णा मालप नवीन बॅटर खेळण्याच्या दिशेने यावेळी दाखल झाला असेल. असे खेळी आणि खेळीमध्ये चाललेले वातावरण यावी पुन्हा एकदा दांडी गुल. थँक्यू डीजे. थँक्यू हॅट्रिक साठी 500 रुपये विश्वनाथ डांगे आणि एक नाव गुलदस्त्यात आहे. टोटल 1000 रुपये जिंकण्याची. आज जर विचार करायला गेला तर आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी मध्ये अक्षर पटेलची हॅट्रिक सुटली होती. नवीन बॅट्समन नेम आदित्य. सेकंड स्लिपला ती कॅच ड्रॉप केली होती. सेकंड स्लिपला कोण उभा आता पिंटू. यावी बॉल हॅट्रिक. एमपीएल बरोबर पहिल्या मध्ये केली हॅट्रिक. गोलंदाज इथे ठरले सरस. एकमेकांची कमी हमी ही ते ओळखली आणि सलग 3 चेंडूवरती 3 विकेट करण्याचा कारनामा. गोलंदाजाचा विचार करायला गेलात राहुलच्या वाद्यातून लाजबाब अशी केलेली कामगिरी यावेळी आपण पाहतोय. थँक्यू डीजे. आर्यन माने त्वरित यायचा. आर्यन माने. राहुल लाजवाब गोलंदाजी इथे केली गेली आहे. टोटल 1000 रुपयाची धनराशी या राहुलच्या नावावरती जाते. त्यानंतरचा टाकलेला चेंडू वाईड बॉल. पिंटू आता चेरअप करणार कारण 3 महत्वाचे गडी तंबूच्या आसराला गेले जात आहेत. पुढे एकदा राहुल यावेळी टाकलेला चेंडू हलक्यात ऑन साइडला ड्राईव्ह केला जातो. हा षटक संपल्याचा इशारा. षटक संपल्यानंतर धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 26-26. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. आर्यन माने यांकडून या गोलंदाजीसाठी 500 रुपये. त्यानंतर विश्वनाथ डांगे यांकडून 500 रुपये अशी टोटल 1000 रुपयाची धनराशी. धावसंख्या 26. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन. मूड ज्यावेळी ऑन केला जातो ना तसाच कधी मूड ऑफ असतो तर कधी मूड ऑन असतो. आता बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला जातोय. थोडेसे चेहरे पडले. धावसंख्या 26 वरती आपण पाहतोय. शेवटचे शतक घेऊन गोलंदाजीवरती दाखल केला जातोय तन्मय स्फोट संघाचा. हुकमाचा 1 ऑन गोलंदाजी मार्क.
नितेश. नितेशचा पहिला चेंडू अकूट टप्प्याचा होता. क्षेत्ररक्षण तिथे ठरलं लाजबाब. लाजबाब गोलंदाजी इथे खेळली जाते. धाबा रोखल्या जात आहेत. कोणत्या प्रकारची धाबा इथे मिळत नाहीये. सुमित कुये ह्या फायनल सामन्यामध्ये थोडासा शांत राहिलाय. यावेळी टाकलेला चेंडू सरस इथे बॅटमन. चेंडू इथे चालला असेल सीमा रेषा पार. येतोय चौकार. तन्मय स्पोर्ट्स संघाला लागलेला हा दुःखाचा चौकार आणि सुखाचा चौकार पुढे इथे येतोय. सुख दुःख करणारा हा चौकार होता. रुद्र स्पोर्ट्स संघाला मिळालेलं हे 4 धाबांचं सुख. 4 धाबा इथे मिळत आहेत. 4च्या मध्ये धाव संख्या 34. नंतर त्या चेंडूवरती चेंडू हलक्यात ऑन साइडला ड्राईव्ह केला जातोय. एक्स्ट्रा पॉइंट मध्ये गेला फटका. 2 धाबा तिथे मिळतील. 2-2 धाबांची भर देखील पाडली जाते. या खेळांमध्ये 5 षटकांचा सामना आपण अंतिम मेगा फायनल पाहतोय. त्यानंतरच्या चेंडूवरती स्वतः केलेलं क्षेत्ररक्षण निर्धाव चेंडू. स्वतःला जर आयुष्यात सिद्ध केलं की संशयावर बघणाऱ्या नजरा तुमच्यासाठी आदराने जुगत असतात. बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त 1 धाव इथे स्कोर करवरती येईल. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका. चांगलं क्षेत्ररक्षण. 1 धाव तिथे बाल केली जाते. 1 धाव इथे मिळेल. 1च्या मध्ये धाव फलक स्कोर करवरती तब्बल पोहोचलं असेल. 30 चेंडू फेस केले गेले. 38 धावा बनवल्या गेल्या आहेत आणि 39 धावांचं लक्ष इथे ठेवलं जात आहे. 30 चेंडू 39 धावा. दिशेने पहिला चेंडू निर्धाव चेंडू येईल. 39 धाबांचा पाठलाग करायचा आहे. 38 धाबा बनवल्या गेल्या. 39 धाबा इथे बनवायच्या असतील. सलर बॅटर कडे दिशेने नॉन एंडला विक्रांत सावंत आणि स्ट्रायकिंग एंडला नितेश. यावेळी टाकलेला चेंडू सुरेख टप्पा इथे अटेंड केला जातोय. आणि सुमित कुळे जर विचार करायला गेला तर त्यांनी आम्हाला रोखलं तर आम्ही त्यांना का नाही रोखू शकत हेच कॅल्क्युलेटर घेऊन काही डांगणाच्या दिशेने दाखल झालाय. सर आता तिसरा इथे येतोय डॉट बॉल.
काय झेल पकडले सेकंड स्लिप मध्ये यश नाबातच यश आहे. यश पूर्ण नाबातच यश आहे आणि यशाने यश सारखी कामगिरी केली. अगदी प्रेक्षकाच्या बाजूला उभा आहे. फर्स्ट स्लिप मध्ये उभा राहतोय तो यश. अप्रतिम झेल इथे पकडला असेल. टाकलेला चेंडू कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. निर्धाव चेंडू येतोय. शुभम नवीन बॅटर. शुभम दाखल झालाय आणि शुभमला खेळत असताना यावे अप्रतिम क्षेत्ररक्षण. षटक एक संपुष्टात येते. एक षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या 1. विक्रांत सावंत 5 चौकार 500 रुपये. विश्वनाथ डांगे. डांगे सर आपल्यात किस्सा खाली करतायत. गोप्याकडे आहे समता. गोल्डन शतक. पहिला चेंडू महत्वाचा आहे. पहिल्या चेंडूवरती काय घडणार. विक्रांत सावंत. पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. +4 टोटल मिळतील. 5 धाबा टोटल मिळत आहेत. 10 धाबा या चेंडूवरती सरल्यात. 10 धाबांची धनराशी समोरच्या संघाला दिली जाते. 39 धाबांचा पाठला करायचा आहे. विक्रांत सावंत इज ऑन फायर. ऑन फायर. नो +4. नो +4. आताच्या 4 धाबांनी 9 पंचांनी मागे घेतलाय. +4 टोटल 8 धाबा या चेंडूवरती मिळत आहेत. 19 नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका. विक्रांत सावंत थोडस शांत राहिला असेल. धावसंख्या टीमची टोटल 19 धावसंख्यावरती जाऊन पोहोचली असेल. 39 धाबांचा पाठलाग करायचा आहे म्हणजे अजूनही सामना जिंकण्यासाठी 20 रनची आवश्यकता असताना हा फटका क्षेत्ररक्षक तिथे ठरला. सरस येतोय निर्धाव चेंडू. हे गोल्डन शतक आहे ना ते खूप महत्वाचं आहे. कारण या स्पर्धेमध्ये जर विचार करायला गेलात तर 0 चेंडूवरती 11 धाबा दिल्या गेल्यात आणि कारनामा केला गेलाय. तशा धाबा रोखल्या देखील गेल्या आहेत. अगदी एक धाव बनवण्यासाठी 9 चेंडूंचा वापर केला जातोय. त्यानंतर सुमित इथे चुकला असेल. चेंडू यावी चालला असेल. क्षेत्ररक्षकाला मिस करत डीट करत हिट करत 4 धावांसाठी 4+4 मिळतील इथे 8 धावा. 8च्या मध्ये धावसंख्या झटपट बदलत चालली असेल. अकुट टप्प्याचा बॉल चांगले क्षेत्ररक्षण तिथे घडते सुमितच्या माध्यमातून. यावेळी आपल्या संघासाठी धाबा रोखल्या जात आहेत. धावसंख्या टीमची टोटल एक चेंडू शिल्लक राहिला या षटकातील. 27 धावसंख्या आतापर्यंत स्कोर कारवरती आहे. यावेळी मोठा फटका आहे. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कारवरती या चौकाराच्या मदतीने जाऊन पोहोचली असेल. तब्बल 4+4 35. सामना जिंकण्यासाठी 4 रनची आवश्यकता आहे. 18 चेंडू 4. थँक्यू. बॅटिंग पापला इज ऑन. 18 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी आतापर्यंत तब्बल 4 धावांची गरज आहे. पण तन्मय स्पोर्ट संघाचा जर विचार करायला गेला तर मगाच्या सामन्यामध्ये ह्या धावा भारी पडल्या होत्या. 12 चेंडूवरती त्यांना 1 धाव झाली नव्हती. 9 चेंडू वापरले गेले 1 धाव बनवण्यासाठी. होणार आहे परत होईल तसाच इतिहास का याचं उत्तर आता क्रीडांगणामध्ये भेटणार आहे. पहिला चेंडू डॉट बॉल येतोय. बॅटिंग पॉवर प्ले इथे घेतला गेलाय. सामना जिंकण्यासाठी 4 रनची आवश्यकता आहे. नंतरचा फटका लाजबाब कामगिरी इथे केली जाते. डॉट बॉल येतोय. गोलंदाजी मार करून महत्वाचा गोलंदाज. 4 रनची आवश्यकता अजूनही सामना जिंकण्यासाठी. बॉक्स आउट. कहाणी मध्ये ट्विस्ट.
सामना जिंकल्यानंतर कोणीही प्रेक्षक ग्राउंड मध्ये येणार नाहीये. तन्मय स्पोर्ट आपले संघमालक आम्हाला सांगतायत आणि आयोजक देखील सांगतायत की ग्राउंड वरती कोणी येणार नाही. एष्ट्यांना कोणी हात लावायचं नसेल याची आपण नोंद घ्या. 1 रनची आवश्यकता आणि अजूनही काय घडणार. 4 रन बनवायचे आहेत. 4 चौकडीमध्ये चाललेला खेळ आहे. सारी दिशा बदलतायत सामन्याचं रूप नक्कीच बदलत चालले असतील. येऊया कार्पेट. सामना अजूनही संपला नाहीये. टेस्ट चालू आहे. टेस्टचा थरार चालू आहे. टेस्ट अरे कसोटीमध्ये कसोटी रंगणार की काय. या चेंडूवरती कसोटी नाही. विनिंग मोमेंट प्रथमेश गावडकरच्या बॅट मधून निघालाय चौकार आणि तन्मय स्पोर्ट गोप्याने दाखवली बॅट. सामना जिंकला जातोय तन्मय स्पोर्ट.